मुख्यमंत्री ना इकडे जायला वेळ आहे पण इकडे पलीकडे माझा जरांगे पाटील उपोषणाला बसलाय त्याला भेटायला जायला वेळ काय मागण्या काय आहेत ठीक आहे त्याच्याशी बोला तरी आम्ही गेलो होतो त्या दिवशी अगदी लाठी हल्ला झाला फार निर्घुणपणाने मात्र पण मला खात्री आहे कारण मी मुख्यमंत्री होतो हे जे काही पोलीस आहेत इकडे हे पोलीस सुद्धा माणसं आहेत त्यांच्यामध्ये असा राक्षस जन्माला येऊ शकत नाही या पोलिसांनी सुद्धा करोनाच्या काळामध्ये अगदी मालेगाव असो कुठेही असो स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या जनतेचे जीव वाचवलेले आहेत अनेक पोलीस त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पडलेले आहेत आणि इथले कोणी पोलीस अधिकारी आहेत त्यांनी सांगावं तुमच्या मनाप्रमाणे शांततेत चाललेल्या एखाद्या आंदोलनात एवढा ताफा तुम्ही घेऊन घुसू शकता का असा बेछूट निर्गुण लाठीमार तुम्ही करू शकता का आंदोलकांवरती अश्रुधूर तुम्ही सोडू शकता का हवेत गोळीबार करू शकता का काय असं त्यांचं चुकलं होतं आंदोलनाला बसले उपोषणाला बसले पण आले काय पोलीस आणि जे जणा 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 मारत सुटले खरंच परिस्थिती हे जसं जालियानवाला कांड झालं होतं तसा हा जालनावाला कोणतरी उपटलेला आहे मध्ये जालनावाला सगळ्यांच्या तोंडी एकच नाव आहे कोणाचं आता ऐका मला हा माणूस माहिती नाही तुम्ही काय टरबुजा म्हणाला असा माणूस मी पाहिलेला नाही टरबुजा म्हणालात का टरबुजा काय म्हणाला टरबुजा म्हणजे ते असं मोठं टरबूज असत ते मला मी नाही बघितलेला असा माणूस पण तुम्ही टरबुजा म्हणालात ना ठीक आहे मी आता माणूस बघतो टरबुजासारखा ना दोन ठीक आहे आता टरबूज कोण आहे ते पण मी बघेन पण तुम्हाला माहितीये मला नंतर सांगा पण त्याही ठिकाणी मी जाताना वातावरण गंभीर होत एका घरामध्ये गेलो त्या घरामध्ये गेल्यानंतर साधं घर सगळं संध्याकाळचं ग्रामीण भागातलं घर कसं असतं मिनमिनटा दिवा असतो मी गेल्यानंतर तिथली माऊली हातामध्ये पंचायत घेऊन बरोबर तिची मुलगी मी म्हटलं काही आज ओवाळू नको फार घटना वाईट घडलेली आहे अशी आता ओवाळणी वगैरे करू नका मग मला म्हणाले मग दादा मी तुला राखी बांधू शकते का म्हटलं राखी बांध मला राखी बांधली आणि राखी बांधता बांधता त्या माझ्या भगिनीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले खरंच सांगतो तुम्हाला एक होतं नाही बोललो डोळे पाण्याने डबडबले म्हटलं काय झालं ताई मला म्हणाले मला पण लय मारलं म्हणे खूप खूप मारलं हात बीत माझा संपूर्ण वाट लागली म्हणजे तशी बशी मी निसटले नाही तर आणखी माझं डोकं फुटलं